वेलकम बॅक टू द सेकंड एपिसोड ऑफ सुगरण मैत्रिणी. आणि आज मी आली आहे माझी पोलीस मैत्रिणीच्या घरी, म्हणजे वैशाली ताईच्या घरी. सो प्लीज वेलकम वैशाली ताई. हाय ताई. ही माझी पोलीस मैत्रीण आहे आणि आज मी तिच्या घरी आली आहे. तू काय रेसिपी बनवणार ताई? मी आज बनवणार आहे पास्ता. मला खरंच पास्ता येत नाही आणि मला शिकायचीच होती पास्ताची रेसिपी. तर माझ्यासोबत तुम्ही पण शिका ताईचा झटपट पास्ता. ओके, ताईने सगळं सेट करून ठेवलंय. ताई आपल्याला सांगशील काय काय साहित्य लागणार आहे पास्ता बनवायला? हे पास्ता बनवण्यासाठी साहित्य पास्तासाठी पास्ता, गाजर चिरलेला, कोथिंबीर, मक्याचे दाणे, उभा चिरलेला कांदा, पास्ता मसाला, केचप, टॅमॅटो केचप आणि चवीनुसार मीठ. ओके, चल आता मग आपण बनवूयात पास्ता. ओके, आता हा कच्चा पास्ता आहे, तो आता थोडा पाण्यात उकळवायचा आहे. गॅस लावते, 2 मिनिटं त्याला शिजवून घे. तरी किती वेळ लागतो साधारण पास्ता बनायला ताई? 10 मिनिटं लागतात. हो, म्हणजे खूपच झटपट पास्ता. मी कधी केला नाहीये ना, त्यामुळे मला ही रेसिपी माहितीच नाहीये. नाही, छान आहे. आता पावसाचे दिवस आहेत, मस्त बाहेर पाऊस पडतोय, झटपट होणार सारखा आहे पास्ता. मुलांना खूप आवडतो. टिफिनला वगैरे देऊ शकतो आपण पास्ता. हो, म्हणजे टिफिन साठी एक आयडिया म्हणून रेसिपी. झटपट होणारी आहे ना, टाइम कमी लागतो. हा शिजत आलेला कसा कळतो ताई? थोडं बघायचं वरून. शिजला का आपला पास्ता? शिजलं. आता आपण पाणी काढून घेऊया त्याच्यामध्ये. हा पास्ता कोणाला आवडतो जास्त तुझ्याकडे? पास्ता माझ्या अर्जुनला आवडतो, माझ्या मुलाला. कढई तापत ठेवली आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते कांदा. थोडंच परतवायचं आहे त्याला, जास्त. अच्छा, म्हणजे कच्चापणा जाईपर्यंत. जास्त काही ब्राऊन होऊन द्यायचं नाही त्याला. अच्छा, मग तुला काय आवडतं जेवणामध्ये किंवा असं स्नॅक मध्ये वगैरे? सगळ्यात स्नॅक्स मध्ये मला नूडल्स आवडतात, पनीर वगैरे. आणि जेवणामध्ये मला नॉनव्हेज आवडतं, मच्छी. तुला नॉनव्हेज रेसिपी बनवायची असती तर सोपं झालं असतं ना बनवायला. पण नाही ना नॉनव्हेज. मला टेस्ट नसतं करता आलं. माझ्या मनात तर ते झालं विचार, नॉनव्हेज काहीतरी रेसिपी बनवून दाखवूया आरतीला. तू तर व्हेजिटेबल आहेस ना. वैशाली ताईने एवढी कमाल केली आहे ना, आज किती पुरणपोळी बनवणार होती आपल्यासाठी व्हिडिओसाठी. आणि तिने सगळी रेडी केली तयारी. सगळं तिने पुरण वगैरे सगळं रेडी केलं आणि फक्त लाटायची रेसिपी अशी दाखवणार होती वैशाली ताई. अशी ही आमची एक कॉमेडी मैत्रीण. मला काय माहिती होतं रेसिपी वगैरे दाखवायची आहे. आता आपण गाजर टाकूया. थोडं परतवून घेऊया सर्व. हे पण हेल्दी झालं ना कल्पना ताई सारखं गाजराला म्हटल्यावर. मक्याचे दाणे हे हेल्दी नाही आहे, पण मुलं कसे खात नाही व्हेजिटेबल शक्यतो. मग त्याच बहाण्याने मुलं गाजर, कॉर्न वगैरे खातात. ओके, ते थोडं हेल्दीच बोलायला लागलं आपल्याला. अच्छा, म्हणजे टेस्टी पण हेल्दी पण असं मुलांसाठी आवडीने खातात ते. असं आपण दिले गाजर कापून तर खाणार नाही. बरोबर. आता आपण पास्ता मसाला टाकूया. थोडा सॉस टाकूया किचनचा. टोमॅटो सॉस आहे का हा? हां, टोमॅटो. म्हणजे जास्त सॉस वगैरे पण हवं लागत नाही. एकदम फास्ट म्हणजे सकाळच्या शाळेला जायच्या गडबडीत होण्यासारखी रेसिपी टिफिनसाठी. चवीनुसार मीठ टाकूया. आता याच्यामध्ये पास्ता मिक्स करूया. किती लवकर बनला आपला पास्ता. म्हणून तर बनवते मुलांना. थोडं याला 2 मिनिटं वाफवून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. टेस्ट छान येते. मग खूप मस्त वास तर येतोय. मी तर पहिल्यांदाच खाणार आहे पास्ता, नाही तर मी बाहेर वगैरे पण पास्ता कधीच नाही खात. वरून चीज टाकूया त्याला. वैशाली ताई अशा खूप रेसिपीज बनवते ज्या झटपट बनतात, कारण त्याच्याकडे टाइमच खूप कमी असतो. ती एक पोलीस आहे तर तिला कधी पण ड्युटीला जावं लागतं, तर त्यामुळे ती असं सगळं बनवत असते काही ना काही छोटे मोठे रेसिपीज. आणि आम्हाला खायला पण खूप बोलवत असते खूपदा, अगं जेवायला ये, जेवायला येत नाही. त्यांना खूप भाव द्यायला लागतो.
आणि जेवण बनवण्यासोबतच हिला आवड आहे खूप जास्त रील बनवायची. म्हणजे आमच्या ग्रुपची ती रील स्टार आहे. म्हणजे की तुम्ही जर बघितलं असेल माझ्या व्हिडिओज तर ही त्याच्यामध्ये एकदमच वेगळंच तिच्या दुनियामध्ये असते ती. है ना रील बनवताना? रील बनवायला तिला खूप आवडतं. रील्सला लाईकच भेटत नाही. तिला अशी तू पण व्हायरल होशील एक दिवशी. लवकर व्हायरल करा आम्हाला. चीजी पास्ता फॉर नाश्ता. हा आता आपला पास्ता एकदम रेडी आहे. आता आपण त्याला सर्व करूया. हे तर खूपच कमी वेळात रेडी आहे आपला झटपट पास्ता. वाव. तो पास्ता दिसतोय तर छान. तू तर बोलते मी खात नाही ना, हा. पण आज तर तुला मी माझ्या हाताने बनवलेला पास्ता बनवणार आहे बघ. खाऊन तर बघ थोडं. कसं झालंय? वगैरे एकदम छान लागते. चटपटीत एकदम चटपटीत. म्हणजे असं स्नॅक्स साठी किती छान आयटम आहे हा. मी पण बनवेल नक्कीच. बनवून बघ एकदा. नाही पण खरंच मला खूप आवडलाय पास्ता. म्हणजे मी नाही खात पण हा मला खूप म्हणजे चीजमुळे वगैरे एकदम छान लागतोय तो. खरं बोलते का? खरंच बोलते. मन होते माझं. नाही खरंच मला छान आवडलाय. रेसिपी खूप मस्त आहे. मी पण ट्राय करेन घरी. नक्की कर अर्जुनसाठी. मी माझ्या अर्जुनसाठी करते, तू तुझ्या अर्जुनसाठी कर. ओके. तर वैशाली ताई सोबत असा खूप छान आपला डे स्पेंड झाला आणि थँक्यू वैशाली ताई तुमचा टाइम मला दिल्याबद्दल. तर आता आपण तिसऱ्या एपिसोड मध्ये भेटूया तिसऱ्या मैत्रिणींसोबत. तोपर्यंत आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा ते, आणि सबस्क्राईब करा. Hare Krishna. If you like my recipes and videos, please like, share, subscribe, and don't forget to click on the bell icon so you will get notified when I'm online. Thank you for watching.